नमस्कार प्रेम स्वामी भक्तांनो श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ भक्तांनो वाटतं आयुष्य थांबून पैसा नाही डोक्यावर कर्जाचे डोंगर का निळत नाही जिथं जातो तिथं अभयास हातात लागते तुम्ही असं काही ऐकलं असेल तर चला तर मग थांबा थांबा एक क्षण श्वास घ्या आणि ऐका चमत्कारिक मंत्र हा मंत्र आहे स्वयं स्वयंसा श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद हा मंत्र पैसा समृद्धी चमत्कार घेणारा श्री स्वामी समर्थ एकच नाम सर्व संकटांना पूर्ण विराम ज्याचा चमत्वर एक क्षण ठेवला जातो नशीब फुलून हजारो नाही लाखो लोक अनुभवलेला मंत्र एक वेळा ऐकलात आयुष्य बदलले फक्त दोन मिनिट डोळे बंद करा मनापासून ऐका तुमच्या आयुष्यात आर्थिक तंगीला आज पूर्ण विराम मिलू शकतो हा मंत्र है धानदाते श्री स्वामी समर्थ महाराज जो घर ऐकला तो पैसा थाम तो। तो श्री महालक्ष्मीसा वास ही गोष्ट एक गरीब गिरनीशी जिलत होता नरेशे काम बंद पड़त होता ती रड़त रड़त श्री स्वामी समर्थ महाराजांसा मंत्र ऐकला लीला पाहत हवत अचानक तिला एक कंपनीत नोकरी मिळाली तिनं महिन्यात घरात पैसे असे ओक सुरू झाला श्रीस्वामी समर्थ महाराज मनात तिथे माझं नाव घातला जाता तर दुर्भाग्य राहत नाही हा मंत्र माझे महाराजांचे जिवंत वचन श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र हा कानात ही सुन्नी शब्द संग्रम नाही हा मंत्र म्हणजे कंपन ऊर्जा ब्रह्मांडांशी थेट संपर्क आहे तुम्ही गरीब असाल कर्जबाजारी असाल लोकांनाकडे पैसे मागणी स्थिती असाल मग बघताना हा मंत्र दिवसातून फक्त एकदा तुम्ही ऐका अचानक पैसे लागत कशाला अपेक्षित मार्गाने काम मार्गी लागत एक वाट कशा शक्य झाल्या असेल म्हणून बघताना उर् न कर्ता अपणक्तिशाली मन्त्राया सुरवात ॐ श्री <reef> स्वामी <inclusive> समर्थाय <discourse> दारिद्र्य दुःखदहनाय मम गुहे धनप्रदाय नमः ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखदहनाय मम गुहे धनप्रदाय नमः ओम श्री स्वामी समर्थाय

दुःखदनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदहनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखदहनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदहनाय गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी स्मर्थाय दारिद्र्य दुःखदहनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी स्मर्थाय दारिद्र्यदुःखदहनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामि स्मर्थाय दुःखदनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यदुःखदहनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखदहनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदहनाय गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामि स्मर्थाय दारिद्र्यदुःखदहनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी स्मर्थाय दारिद्रदुःखदहनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदहनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखदहनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुखदहना गुहेधन श्री स्वामी स्मर्था दहनाय मम धन प्रदाय नम ओं श्री स्वामी दुख दहनाय मम गुहेधन प्रदाय नम ओं श्री स्वामी समर्थाय दुःखदनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखदहनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखदहनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दहनाय गुहेधन प्रदाय नम ओं श्री स्वामी स्मरताय दहनाय मम धन प्रदाय नम ओं श्री स्वामी दुख दहनाय मम गुहेधन प्रदाय नम ओं श्री स्वामी समर्थाय दुःखदनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखदहनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यदुःखदहनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदहनाय गुहेधनप्रदाय नमः ॐ श्री स्वामि स्मर्थाय दुःखदहनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी स्मर्थाय दारिद्र्यदुःखदहनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामि दुःखदहनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखदहनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखदहनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुखदहना गुहेधन प्रदाय नम ओं श्री स्वामी स्मर्था दारिद्र्य दुखदहनाय मम धन प्रदाय नम ओं श्री स्वामी समर्थाय दारिद्र दुखदहनाय मुहे धन प्रदा नम स्वामी समर्थाय दुःखदनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखदहनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखदहनाय मम गुहे धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दहनाय गुहेधन प्रदाय नम ओं श्री स्वामी स्मरताय दहनाय मम धन प्रदाय नम ओं श्री स्वामी समर्थाय दारिद्र दहनाय मम गुहेधन प्रदाय नम ओं श्री स्वामी समर्थाय दुःखदानाय मम गृहे धनप्रदाय नमः